हॅलो विद्यार्थी मित्रो, आज आपण या चॅप्टरमधला शेवटचा आर्टिकल म्हणजेच LPP म्हणजेच लिनियर प्रोग्रामिंग प्रॉब्लेम हा आपल्याला बघायचं आहे. याला अनुसरून काही व्याख्या आपल्याला इथं दिलेल्या आहेत, त्या व्याख्या आपण बघूत आणि त्यानुसार LPP म्हणजेच लिनियर प्रोग्रामिंग प्रॉब्लेमचे एक्झाम्पल कसे सॉल्व करायचे. आता यापूर्वी या चॅप्टरमध्ये फॉर्मेशनचे एक्झाम्पल होते, पण या वर्षाकरिता म्हणजे 2020-21 या वर्षाकरिता फॉर्मेशनचे जे काही एक्झाम्पल होते म्हणजे मॅथमॅटिकल फॉर्मेशन ऑफ LPP हा भाग वगळण्यात आलेला आहे आणि तशी ती यादी तुम्हाला मी पाठवण्यात आलेली आहे. म्हणून या चॅप्टरमधला हा शेवटचा बीट लिनियर प्रोग्रामिंग प्रॉब्लेम. आता इथं काय लिहिलं आहे, LPP इज अन ऑप्टिमायझेशन टेक्निक यूज्ड इन डिफरंट फील्ड्स सच ॲज मॅनेजमेंट, प्लॅनिंग, production, transportation, etc. It is developed during the Second World War to optimize utilization of limited resources to get maximum returns. Linear programming is used to maximize the cost of production and maximizing the property and maximizing the profit. These problems are related to efficient use of limited resource like raw materials, non-power, availability of machine time, and cost of the material, and so on. Linear programming is mathematical technique designed to help managers in the planning and decision making. Linear programming is a mathematical technique designed to help manager in the planning and decision making. Programming problems are also known as optimization problems. यालाच परत दुसरं नाव काय म्हणाले, ऑप्टिमायझेशन प्रॉब्लेम्स. The mathematical programming involves optimization of a certain function called objective function subject to given conditions or restrictions known as constraints. म्हणजे काही कंडिशन्स किंवा काही रिस्ट्रिक्शन्स घालून इथं आपल्याला जे दिलेलं असतात त्यांना काय म्हणतात, कन्स्ट्रेंट्स. आणि परत काय म्हणतात, द मॅथमॅटिकल प्रोग्रामिंग इन्व्हॉल्व्स ऑप्टिमायझेशन ऑफ ए सर्टन फंक्शन. जो काही फंक्शन असतो त्या फंक्शनला काय म्हणतात, ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. आता याचं मिनिंग काय इथं आपल्याला दिलेलं आहे, मिनिंग ऑफ LPP. लिनियरची जी व्याख्या दिलेली आहे, लिनियर इम्प्लाइज ऑल द मॅथमॅटिकल फंक्शन्स कंटेन व्हेरिएबल्स ऑफ इंडेक्स ॲट मोस्ट 1. आता यापूर्वी देखील तुम्हाला सांगितलेले आहे, लिनियर म्हणजे काय, ज्याचा इंडेक्स 1 असतो त्याला आपण काय म्हणतो, लिनियर. तसे तर लिनियर इम्प्लाइज ऑल मॅथमॅटिकल फंक्शन्स contain variables of index at most 1. LPP may be defined as the problem of maximizing or minimizing a linear function subject to linear constraints. These constraints may be equations or inequations. LPP ची व्याख्या आपल्याला दिली आहे. LPP may be defined as the problem of maximizing or minimizing ए लिनियर फंक्शन. म्हणजे लिनियर फंक्शन म्हणजे त्याला आपण काय म्हणलं जातं, ऑब्जेक्टिव्ह फंक्शन सब्जेक्ट टू लिनियर कन्स्टंट्स. दीज कन्स्टंट्स मे बी इक्वेशन्स ऑर इनइक्वेशन्स. आता इथं काही डेफिनेशन्स आहेत त्याला रिलेटेड. पहिल्यांदा डिसिजन व्हेरिएबल्स. द व्हेरिएबल्स इन्व्हॉल्व्ड इन LPP आर कॉल्ड डिसिजन व्हेरिएबल्स. म्हणजे जे काही कन्स्टंट्स असतात किंवा जे काही इनइक्वेशन असतात त्यामध्ये जे काही व्हेरिएबल्स असतात, आता यापूर्वी आपण बघितलेलं आहे, जे इनइक्वेशन्समध्ये व्हेरिएबल असतात त्या व्हेरिएबलला काय म्हणतात, डिसिजन व्हेरिएबल्स. मग एक्स किंवा किंवा झेड, 1, 2 किंवा 3 काही असतील ते असतील त्यांना काय म्हणतो आपण, डिसिजन व्हेरिएबल्स. त्यानंतर ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची व्याख्या केली इथं, ए लिनियर फंक्शन ऑफ व्हेरिएबल्स विच इज टू बी ऑप्टिमाइज्ड, दॅट इज आयदर मॅक्झिमाइज्ड ऑर मिनिमाइज्ड इज कॉल्ड ॲन ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. म्हणजेच ज्या लिनियर फंक्शनची किंवा ज्या लिनियर फंक्शनमध्ये जे काही व्हेरिएबल्स आहेत त्या व्हेरिएबल्सची ऑप्टिमाइज म्हणजे काय, ऑप्टिमाइज म्हणजेच आयदर मॅक्झिमाइज ऑर मिनिमाइज. म्हणजेच ज्या फंक्शनची आपण काय मिनिमम, मॅक्झिमाइज्ड म्हणजे काय मॅक्झिमम आणि मिनिमाइज्ड म्हणजे काय मिनिमम. मॅक्झिमम आणि मिनिमम या दोन्हीला काय मिळून काय म्हणतात, ऑप्टिमम. ऑप्टिमम म्हणजे काय, मॅक्झिमम किंवा मिनिमम.
तसं इथं a linear function of variables which is to be optimized, that is either maximized or minimized, is called the objective function. म्हणजे ज्या फंक्शनची आपल्याला मिनिमम किंवा मॅक्झिमम व्हॅल्यू काढायची आहे त्या फंक्शनला काय म्हणायचं आहे, ऑब्जेक्टिव्ह फंक्शन. मॅक्झिमाइज्ड किंवा मॅक्झिमाइज म्हणजे काय, त्या दिलेल्या ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची मॅक्झिमम व्हॅल्यू काढणे, किंवा मिनिमाइज म्हणजेच काय, त्या दिलेल्या ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची मिनिमम व्हॅल्यू काढणे, त्याला काय म्हणतात, मॅक्झिमाइज किंवा मिनिमाइज. त्यानंतर कन्स्टंट्स, कंडिशन अंडर द ऑब्जेक्टिव्ह फंक्शन इज टू बी ऑप्टिमाइज्ड आर कॉल्ड कन्स्टंट्स. These constraints are in the form of equation or inequations. म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह फंक्शनचे ज्या काही व्हॅल्यूज काढायचे आपल्याला, मग ते मॅक्झिमम असेल किंवा मिनिमम असेल, ती व्हॅल्यू काढण्यासाठी ज्या काही कंडिशन्स किंवा जे काही आपल्याला रिस्ट्रिक्शन्स दिलेले आहेत त्या रिस्ट्रिक्शनला काय म्हणतात, दॅट इज कॉल्ड कन्स्टंट्स. इथं दिलं कंडिशन अंडर द ऑब्जेक्टिव्ह फंक्शन इज टू बी ऑप्टिमाइज्ड आर कॉल्ड कन्स्टंट. म्हणजे ज्या काही कंडिशन्स म्हणजे काही आता जे कंडिशन्स म्हणजे काय, थोडक्यात तिथं इनइक्वेशन्स, त्याला अनुसरून आपल्याला काय त्या ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची काही जी व्हॅल्यू काढायची त्याला काय म्हणतात, दॅट इज कॉल्ड कन्स्टंट्स. आपण यापूर्वी देखील म्हणलेलं आहे, कन्स्टंट्स म्हणा किंवा त्याला इनइक्वेलिटी म्हणा किंवा इनइक्वेशन, त्या सगळ्यांचं मिनिंग काय जवळपास एकच आहे. त्यानंतर नॉन निगेटिव्हिटी कन्स्टंट्स, आता यापूर्वी देखील सांगितलं आहे, एक्स ग्रेटर दॅन इक्वल टू 0 आणि वाय ग्रेटर दॅन इक्वल टू 0, these are called non-negativity constants. इथं दिलं, the values of the variables under consideration may be positive or 0. पॉझिटिव्ह म्हणजेच काय, ग्रेटर दॅन किंवा 0. पॉझिटिव्ह or 0 ड्यू टू द imposed constants. Such constants are referred as non-negativity constants. म्हणजेच एक्स ग्रेटर दॅन इक्वल टू 0 आणि वाय ग्रेटर दॅन इक्वल टू 0 या दोन्हींना काय म्हणतात, नॉन निगेटिव्हिटी कन्स्टंट्स. ओके. आता त्यानंतर इथं मॅथमॅटिकल फॉर्मेशन ऑफ LPP. आता हा भाग इथं आपला काय वगळलेला आहे, त्यामुळे हा आपल्याला घ्यायचा नाही आहे. त्यानंतर याला रिलेटेड आणखीन काही व्याख्या आहेत, त्या व्याख्या आपण बघूत, आणि त्यानंतर यावरची जी काही एक्झाम्पल्स आहेत ते एक्झाम्पल आपण काय सॉल्व करूत. आता इथं याला रिलेटेड आणखीन काही व्याख्या आहेत, हे बघा, फॉर्मल डेफिनेशन्स रिलेटेड टू LPP. त्या व्याख्या काय बघू आपण, सोल्युशन ऑफ LPP. आता यापूर्वी आपण देखील सोल्युशन काढलेला होता, ग्राफिकल सोल्युशन, किंवा त्यालाच आपण काय म्हणलं होतं, सोल्युशन सेट, किंवा त्यालाच आपण काय म्हणलं होतं, फिजिबल रिजन किंवा फिजिबल सोल्युशन. आता इथे सोल्युशन ऑफ LPP, ए सेट ऑफ व्हॅल्यूज ऑफ द डिसिजन व्हेरिएबल. आता डिसिजन व्हेरिएबल म्हणजे काय आपण बघितलेलं आहे, त्या दिलेल्या इनइक्वेशनमध्ये जे काही व्हेरिएबल्स असतात त्यांना काय म्हणतात, डिसिजन व्हेरिएबल्स. A set of values of the decision variables x1, x2 up to xn which satisfy the conditions of given linear programming problem is called a solution to that problem. म्हणजेच आपण ज्या x y च्या आपण किमती काढतोय, किमती काढल्यानंतर x y च्या आपण जे काही व्हॅल्यूज काढतोय त्यापैकी ज्या व्हॅल्यूज हे दिलेली जे काही कंडिशन्स आहेत किंवा दिलेले जे काही कन्स्टंट आहेत ते सॅटिस्फाय करतात, त्यांचा सेट म्हणजे काय असतो, त्यांचा सोल्युशन सेट किंवा सोल्युशन ऑफ LPP. फिजिबल सोल्युशन, पुढची व्याख्या, ए सोल्युशन विच सॅटिस्फाय द गिवन कन्स्टंट्स इज कॉल्ड द फिजिबल सोल्युशन. हे आपण बघितलेलं आहे, आपण यापूर्वी देखील सांगितलेलं आहे, ए सोल्युशन विच सॅटिस्फाईज द गिवन कन्स्टंट्स इज कॉल्ड ए फिजिबल सोल्युशन, किंवा यालाच काय म्हणतात, सोल्युशन सेट किंवा ग्राफिकल सोल्युशन. या सगळ्यांचं मिनिंग काय एकच. त्यानंतर पुढची व्याख्या आहे आपलं ऑप्टिमल फिजिबल सोल्युशन. आता इथं ऑप्टिमल फिजिबल सोल्युशनची व्याख्या काय केली आहे, ए फिजिबल सोल्युशन विच मॅक्झिमायझेस ऑर मिनिमायझेस द ऑब्जेक्टिव्ह फंक्शन ॲज पर द रिक्वायरमेंट्स इज कॉल्ड द ऑप्टिमल फिजिबल सोल्युशन. आणि त्यानंतर शेवटची व्याख्या आपल्याला दिलेली फिजिबल रिजन. ही आता व्याख्या काय महत्त्वाची आहे. आता फिजिबल रिजनची व्याख्या काय आहे, द कॉमन रिजन डिटरमाइंड बाय ऑल द कन्स्टंट्स ऑफ द LPP इज कॉल्ड द फिजिबल रिजन. आता कालच्या एक्झाम्पलमध्ये एक्झरसाइज 7.2 मध्ये आपण एक्झाम्पल सोडवलेले आहेत, त्यामध्ये आपण फिजिबल रिजन आपण काढलेलं आहे. म्हणजे जे काही आपल्याला इनइक्वेशन्स दिले आहेत ते सर्वच इनइक्वेशन जो रिजन सॅटिस्फाय करतो
किंवा त्या ज्या रिजनमधले पॉईंट्स सॅटिस्फाय करतात त्या रिजनला काय म्हणतात, फिजिबल रिजन. ओके, आता ह्या व्याख्या आपल्याला यांचा आता यूज करायचं आहे. आता यामध्ये काही इथं सॉल्ड एक्झाम्पल आहेत. आता इथं परत LPP सोडवण्याची एकूण 2 पद्धती आहेत, त्यापैकी ग्राफिकल मेथड आणि सिम्प्लेक्स मेथड. आता त्यापैकी फक्त आपल्याला काय ग्राफिकल मेथडने सॉल्व करायचं आहे, सिम्प्लेक्स मेथड आपल्याला नाही आहे. आता ग्राफिकल मेथडने सॉल्व कसे करायचे याचे काही पुस्तकामध्ये आपल्याला सॉल्व केलेले एक्झाम्पल, साधारणतः 2 ते 3 एक्झाम्पल इथं आपल्याला दिले आहेत. साधारणतः 2 ते 3 इथे एक्झाम्पल हे बघा, सॉल्व ग्राफिकली द फॉलोइंग लिनियर प्रोग्रामिंग प्रॉब्लेम्स. आणि या पद्धतीचे एक्झाम्पल आपल्या वार्षिक परीक्षेमध्ये आपल्याला काय विचारले जातात. साधारणतः एक एक्झाम्पल 4 मार्कासाठी असतो. आता एक्झरसाइज 7.1 मधले कोणते एक्झाम्पल तुम्हाला ते बेसिक एक्झाम्पल आहेत, आणि त्याचबरोबर एक्सरसाइज 7.2 मध्ये देखील काय बेसिक एक्झाम्पल आहेत. त्यांचा यूज करून आता पुढचा जो आपला एक्झरसाइज आहे म्हणजे 7.4, आता 7.3चा तो कशाचा एक्झरसाइज आहे, मॅथमॅटिकल फॉर्मेशनचा, आणि तो भाग काय वगळलेला आहे, त्यामुळे तो नाही आहे आता यावर्षी. त्यानंतर 7.4 मध्ये जे काही एक्झाम्पल आहेत ते आपल्याला काय सॉल्व करायचे आहेत. आणि त्यासाठी आता पहिल्यांदा आपल्याला काय हे जे काही सॉल्ड एक्झाम्पल आहेत, सॉल्ड एक्झाम्पल आपल्याला पहिल्यांदा बघावं लागेल. आणि सोपे आहेत, ज्या पद्धतीने एक्झरसाइज 7.2 मधले आपण एक्झाम्पल सोडवलेले आहेत त्याच पद्धतीनं हे देखील काय आपल्याला एक्झाम्पल सोडायचे. थोडेसे इथे काय चेंजेस आहेत, बाकी काही नाही, थोडंसं चेंज आहे. आणि साधारणतः हे एक्झाम्पल परीक्षेमध्ये आपल्याला 4 मार्कासाठी विचारले जातात. म्हणून आज या एक्झरसाइज सोडवण्यासाठी जे काही आपल्याला सॉल्ड एक्झाम्पल दिले आहेत, साधारणतः एक एक्झाम्पल नंबर 1, त्यानंतर हा 2, त्यानंतर हा 3, त्यानंतर हा 4, असे 4 एक्झाम्पल आपल्याला सॉल्व करून दिलेले आहेत. त्यानंतर हा एक्झरसाइज 7.4 आहे आपला. तर या एक्झरसाइजमधले जे काही एक्झाम्पल्स आहेत त्यामध्ये आहेत मॅक्झिमाइज 1, 2, 3, 4 आणि 5, आणि मिनिमाइजचे आहेत 3. ते आपण नंतर न बघूत. मग आता या सॉल्ड एक्झाम्पलमध्ये माझ्या माहितीनुसार 2 मिनिमाइजचे आणि 2 मॅक्झिमाइजचे असतील. हा मॅक्झिमाइजचा आहे, त्यानंतर हाही मॅक्झिमाइजचा आहे, हाही मॅक्झिमाइजचा आहे, त्यानंतर हाही मॅक्झिमाइज. आता मॅक्झिमाइज आणि मिनिमाइज याच्यामध्ये काय फरक, म्हणजे खूप फरक नाही आहे. मॅक्झिमाइज म्हणजे काय, त्या ऑब्जेक्टिव्ह फंक्शनची मॅक्झिमम व्हॅल्यू काढणे, त्याला काय म्हणतात मॅक्झिमाइज. इथं काढले असेल बा, इथं हे बा, इथं व्हॅल्यूज काढल्या त्या ऑब्जेक्टिव्ह फंक्शनच्या 0, 45, 79, 78 यापैकी जी मॅक्झिमम व्हॅल्यू असते, हे बा, फ्रॉम द टेबल मॅक्झिमम व्हॅल्यू ऑफ z इक्वल टू 79 ऑकर ॲट कोणत्या पॉईंटच्या ठिकाणी 79 ॲट द पॉईंट B 3, 4, दॅट इज वेन x इक्वल टू 3 अँड y इक्वल टू 4. मग आता समजा मिनिमाइज विचारला असेल तर त्याची मिनिमम व्हॅल्यू कुठे आहे ती फक्त इथे लिहायची आहे. फ्रॉम द टेबल मिनिमम व्हॅल्यू ऑफ z, जी काही मिनिमम व्हॅल्यू ती लिहायची. ऑकर कोणत्या पॉईंटच्या ठिकाणी त्याची मिनिमम व्हॅल्यू ती लिहायची, संपलं. एवढंच, मॅक्झिमम आणि मिनिमम. म्हणून मिनिमाइजचे एक्झाम्पल वेगळे किंवा मॅक्झिमाइजचे एक्झाम्पल वेगळे काही नाही आहे. दोन्हीमध्ये काय सारखंच सोल्युशन आहे, फक्त त्याचा जो कन्क्लुजन असतो तो कन्क्लुजनमध्ये काय थोडासा फरक करायचा. ओके, आता आज हे एक्झाम्पल सर्व तुम्ही समजून घ्या. त्यानंतर उद्या एक्झरसाइज 7.4 मध्ये जे काही एक्झाम्पल दिलेले आहेत ते तुम्हाला मी सोडून देतो. ओके.